सर येतोय का आवाज? नाही येत सर. नाही सरांना म्हणा आवाज नाही येत आहे सरांचा. हा आता नाही येत आहे सर. नाही येत आहे. हॅलो. बोला सर. हॅलो. हा येतोय सर. माझा येतोय ना? हो तुमचा येतोय. ठीक आहे. बरं एक
आता येतोय सर आवाज? नाही येत आहे का? सर आवाज येतो? आता येतो? आवाज कमी कर. आवाज कमी कर. ठीक आहे. कमी की कमी.
आता येईल. आवाज कर ना. हॅलो, तू काय केलं? हॅलो, अरे हॅलो, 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 चालू आहे ना चार्जिंग? हॅलो, हा आता येतोय सर? हा तुमचा आवाज येतोय सर. माझा येतोय का? हो येतोय, व्यवस्थित आहे. ओके, एक मिनिट फक्त सर. मला फक्त स्पीकरवर चेक करू द्या. स्पीकर कर रे. हॅलो, आहे प्रॉपर? हा सर, तुमचा याच्यावर येतोय, माझ्या मोबाईलवर येतोय. फक्त इकडे डिव्हाइस. आता येत आहे का? नाही येत आहे का? एक सेकंड. तुमचा हे चालू आहे, तुमच्याला येत आहे ना? स्पीकर लावा बरं तुमच्या याच्यात. नाही, तो लॅपटॉप. मोबाईल कोणाचा आहे चांगला? 5 पॉइंट म्हणजे याचा वायफाय नाही, हे फक्त मोबाईल आहे ना? हा मोबाईल वर तो फक्त माझ्या याच्यावर ते वायर करून बाय कनेक्शन हॅलो, हॅलो, हा बोला. हॅलो, गुड मॉर्निंग. त्याच्यात सर तुमचा मोबाईल एकदा बोला. हॅलो, गुड मॉर्निंग. तुझा मोबाईल नाही झूम चॅनल झूम तुला लिंक पाठवा लागेल. झूम आहे का त्याच्यात? अरे पण तुला झूमची लिंक पाठवतो. ओपन कर. कोणत्या इयरचा आहे तू? सेकंड इयरचा. हे ग्रुपवर टाकली, ते जॉईन कर. करती जॉईन. हा नाही, माझा इश्यू असा. ओके, टाक ना तुझं नाव. याला मॅडमला दे, प्रिंट लाव मॅडमच्या. तू खाली घे. थांब, हा तिथेच थांब. हॅलो, हॅलो, हा सर. ओके आहे तर
हो सर आहे. इको इको इको. मला वाटतं जर सपोज आता आपल्या दोघांचे माईक ऑन आहेत ना, हो तर हो हे सर मी माझा. माझा जर तुम्ही ऑफ केला तर मग तो प्रॉपर राहील आवाज. कुठला एक जर माईक चालू असेल. हो हो सर तुमचा म्यूट करून द्या सर. पहिले एक सेकंड. कुठनं केलं तरी चालेल. इथं मोबाईल वरनं कनेक्ट केलेलं आहे. हा मी माझ्या मोबाईल वरून. मी जेव्हा बोलतो ना इथल्यासाठी तेव्हा तू म्यूट करायला. हा बंद करायला. हा सर. बुटे सर. हा हा सर. चालू करायचं. हो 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 चालेल सर. फक्त एक इको येत आहे. एक माझा माईक बंद केला कारण मी मोबाईल वरनं कॅमेरा पण अटॅच केलेला आहे. ओके सर. हा त्यामुळे त्याला डिस्टर्ब केला तर अजून तो कॅमेरा पण डिस्टर्ब होते. हात लावला. हो मी स्टार्ट करतो सर. हो. ओके. Good afternoon to everyone. First of all, I pay my tribute to Panjabrao Deshmukh, alias Bhausaheb Deshmukh, and founder of this college, Babasaheb Sangludkar, and pay my tribute to the founder of the Faculty of Science, Dadiji. On the behalf of Department of Physics, I am Dr. Sushil Sarpe, Assistant Professor at Department of Physics, convener of this online guest lecture on topic e-waste management. So I am welcome to today's guest lecture, Mr. Vikrant Bute, Assistant Professor, Department of Environment Science, Sri Shivaji Science College, Amravati. And welcome to all other staff members and dear students. Today, we Department of Physics, J.D. Patil Sangludkar Mahavidyalaya, Daryapur, organize the guest lecture on topic e-waste management. Today, our guest speaker is Mr. Vikrant Bute, Assistant Professor at Environmental Science Department, Sri Shivaji Science College, Amravati. He is well-known person in environment area. Mr. Bute did his MSc in Environmental Science. He was qualifying SET exam and pursuing his PhD in Environmental Studies. Further, his total teaching experience is more than 10 years. Professor Bute has expertise in bioadsorption, air, water, soil, and noise pollution analysis and management. So may I request to today's guest speaker, please start his lecture. Sir, please. Thank you, sir. Thank you so much. सर एक मला को होस्ट करता का? मी पीपीटी शेअर करतो. डेल मी जो आहे ना पार्टिसिपेंट आयडी त्याला जर को होस्ट केलं तर मी पीपीटी शेअर करता येईल. सर आता कोहोस्टची गरज नसते सर, डायरेक्ट तुम्ही पीपीटी शेअर करू शकता. ओके ओके सर शेअर. झाली आहे का सर शेअर? नाही का? एक सेकंड. या लेक्चरवर
सर को-होस्ट करा ना. सर तो होस्ट होते सर, होस्ट नहीं होते, को होस्ट नहीं होते त्यात. को-होस्ट म्हणतोय मी. आ, त्याशिवाय स्क्रीन शेअर नाही होणार. सर झूमने हे बदललाय. इथे मी ऑप्शन जो आहे ना हे पहा, होस्ट डिसेबल पार्टिसिपेंट स्क्रीन शेअरिंग. सर मला पाठवून देता का? बरं ठीक आहे सर. हो जस सर मी तुम्हाला स्पॉट इन केलं तर स्पॉट इन फॉर एव्हरीवन केलं. केलाय का? हा केलं. आता तुम्ही करा पीपीटी शेअर. ओके. सर मल्टिपल केलं मी. आता करा सर. होत आहे का सर? नाही सर. आता होत आहे. ओके. हा सर दिसताय सर. ओके सर मी म्यूट करतोय मला. Thank you so much, sir. Today our topic is e-waste management. You can see that here the e-waste and or there is a word urban mine. So we can say e-waste or urban mine. आता हे जे अर्बन माइन आहे ते ई-वेस्ट ला का म्हटलं जातं ते आपण नंतर आपण बघू. तर e-waste or urban mine management. First of all, we start with the introduction. We know that in case of 18th century, industrial revolution takes place. Okay, with the help of science and technology, industrial revolution start overall the world in 18th century, and side by side in 20th century, information and communication revolution takes place. Okay, so due to the science and technology, somewhere the industrial revolution and side by side information and communication revolutions takes place. Means in short, what happened? Overall, we are moves towards the gadget, electronic and electrical appliances. इन्फॉर्मेशन आणि कम्युनिकेशन रिव्होल्यूशन झालं म्हणजे काय झालं 20व्या शतकामध्ये, तर आपण कुठेतरी जे की इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स आहेत, अप्लायन्सेस आहेत, तर त्याकडे आपण मूव्ह झालो. ओके, म्हणजे की कुठेतरी आपलं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग वाढलं. ठीक आहे, आपल्या हातात कुठेतरी एक साधा सुरुवातीला एक मोबाईल फोन आला. घरी आधी एक मटका राहत होता, त्याच्या जागी फ्रीज झाला. ओके, म्हणजे ओव्हरऑल ड्यू टू दॅट revolution in information and communication sector, we can improve our standard of living. Okay, different types of electronic gadget, electronic appliances are directly, indirectly enter in your life
and at present condition that are the part of our life. Okay, so कुठेतरी हे जे आपण जास्त युटिलायझेशन किंवा डिपेंडन्सी आली आपली इलेक्ट्रॉनिक अप्लायन्सेसवर, तर हाच एक मेजर पॉइंट झाला कुठेतरी ई वेस्ट जनरेशन साठी. ओके, ड्यू टू extensive use of electronic appliances or equipment, we are moved or diverse towards the e-waste. Okay, and obviously we know that the e-waste are hazardous. Okay, and it creates the different types of environmental problems. Okay, so that are the basic one की आपल्या e-waste जनरेशनचा बेसिक कुठनं सुरुवात झाली. तर ओव्हरऑल 20th सेंचुरी पासून ई वेस्ट जनरेशन सुरुवात झालं, अँड ऍट प्रेझेंट कंडिशन इट बिकम अ वन ऑफ द ग्लोबल इश्यूज. ओके, आता आपण वर्ड युटिलाइज करतो ई वेस्ट. ओके, सो बेसिकली ई वेस्ट कशाला म्हणायचं? सो व्हॉट एव्हर द इलेक्ट्रिकल और इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट which are not are used, okay, which are surplus or outdated or broken. Okay, so that all electrical and electronic equipment become considered as a e-waste. ठीक आहे ना, कुठलेही इलेक्ट्रिकल किंवा इलेक्ट्रॉनिक. आता इलेक्ट्रिकल किंवा इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट मीन्स बेसिकली व्हॉट? So basically which having the circuit which is run by the power supply or battery. इलेक्ट्रिकल किंवा इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट कशाला म्हणतो आपण? याच्यामध्ये काहीतरी सर्किट आहे आणि कुठेतरी पॉवर सप्लाय किंवा बाय युजिंग बॅटरीज ते जे इक्विपमेंट आहे तर ते रन होते. तर असे जे काही इलेक्ट्रिकल किंवा इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट आहे which are at present condition it become outdated one, or it become broken, okay, or it becomes surplus in category or not for any use, so that all electrical and electronic equipment we consider as a e-waste. ठीक आहे ना. काय होतं की आपण एक मोबाईल परचेस करतो and after 1 year we thinking that mobile become outdated. एक पुन्हा काहीतरी एक नवीन व्हर्जन होऊन जातं. मग आपला जुना जो मोबाईल आहे हा काय होतो? आउटडेटेड होतो, सरप्लस होतो, एक्स्ट्रा होऊन जातो. ठीक आहे ना. आणि कुठेतरी इट कम्स ऍज अ ई वेस्ट. आता इमॅजिन करा, आपण जर आपल्या घरी जर बघितलं, घर आहे आपलं आणि एक आजूबाजूला नजर टाकली, बघितलं, ऑब्झर्व केलं, तर काय होईल? आपल्याकडे रेडिओ पासून टीव्ही, मिक्सर, ग्राइंडर, मोबाईल, टॉर्च, डिफरंट टाइप्स ऑफ बल्ब, डिफरंट टाइप्स ऑफ इलेक्ट्रॉनिक अप्लायन्सेस. ओके, हे सगळं काय आहे? कुठेतरी ऍज अ ई वेस्ट बाहेर पडतात. ठीक आहे ना. आपण सपोज एखादा टीव्ही परचेस केलं, तर टीव्ही परचेस केल्यानंतर त्याची काहीतरी लाईफ सायकल राहील, एक ड्युरेशन राहील. 5 वर्ष, 10 वर्ष, 50 वर्ष आपण युटिलाइज करू. बट व्हॉट हॅपन आफ्टर 50 years? Somewhere that television comes into the environment as a e-waste. Okay, so all electrical and electronic equipment which are not in use, or it become broken or outdated or surplus or discarded, that all become considered as a e-waste. Okay, and already we see that the e-waste generation or e-waste issue becomes started from the 20th century. Okay, so that are the basic meaning and definition of e-waste. What do you mean by e-waste? Okay, आता आपण सुरुवात बघितली कशी झालेली आहे, मीनिंग बघितलं की ई वेस्ट म्हणजे काय. आता करंट सिनेरिओ काय रिगार्डिंग टू द ई वेस्ट? ओके, ओव्हरऑल ग्लोबल and national scenario regarding to the e-waste. So basically according to the global e-waste monitor 2020, global e-waste monitor 2020, overall the world
33.6 million ton, sorry, 53.6 million ton electronic waste generated worldwide. Okay, in 2019. Okay, in 2019, overall the world 53.6 million ton e-waste generated. Okay, 53.6 million ton means near about 5 crore 36 lakh ton. 5 crore 36 lakh ton e-waste generated. Okay, during 2019. And what happened? आता हे जे की 5 crore 36 lakh ton e-waste होतं, तर out of that only 17.4% e-waste become recycle. ओके, म्हणजे 100% जर आपण कन्सिडर केलं तर आउट ऑफ 100% 17.4% e-waste become recycle. ओके, मग रिमेनिंग किती आहे? 83%. तर 83% ई वेस्ट काय झालं की आताही कुठेतरी ते डंप केलेलं आहे, or it may become used for the land filling, or it may be become or it become dumped somewhere on the land surface. म्हणजे 83% अजूनही ई वेस्ट असं आहे की ते आताही एन्व्हायरमेंट मध्ये कुठेतरी पडलेलं आहे, आणि हा डाटा फक्त 2019 चा आहे. ओके, हे झालं ग्लोबल सिनेरियो. आता इंडियन सिनेरियो काय आहे? सो आफ्टर द चायना अँड US, इंडिया बिकम अ थर्ड e-waste generated nation. Okay, after the China and US, India is on the third position regarding to the e-waste generation. Okay, and yearly in an average 3.2 million ton e-waste generated in India. 3.2 million ton means near about 32 lakh million, 32 lakh ton e-waste in an average 1 year मध्ये भारतामध्ये जनरेट होते. आणि चायना आणि US नंतर आपण थर्ड पोझिशनला आहोत रिगार्डिंग टू द ई-वेस्ट जनरेशन. ओके, according to the report of Central Pollution Control Board India, near about 1 crore 14,961 ton e-waste generated in financial year 2019 to 2020. ठीक आहे, 19-20 या फायनान्शियल इयर मध्ये नियर अबाउट 1 करोड टन ई वेस्ट जनरेट झालं भारतामध्ये. ओके, आणि प्रॉब्लेम काय आहे? जसा वर्ल्ड लेवलवर प्रॉब्लेम आहे, ग्लोबल लेवलवर इश्यू आहे, तसाच इश्यू कुठला आहे? भारतामध्ये पण. म्हणजे व्हॉट एव्हर द 100% ई वेस्ट जनरेटेड, आउट ऑफ दॅट लेस दॅन 10% ई वेस्ट बिकम मॅनेज बाय द प्रॉपर वे. Less than 10%. Okay, means for example it become a utilized for the recycling, or it become a reuse, or the whatever the important elements or components of that e-waste, it become utilized for the different purposes. Okay, so less than 10% e-waste management done properly, and more than 90% e-waste become dumped into the environment. ओके, ते एक तर बर्न केल्या जाईल, नाही तर कुठेतरी लँड सरफेस वर ते पडलेलं असेल. ओके, आता झाला हा नॅशनल सिनेरियो. आता स्टेट मध्ये जर आपण पाहिलं तर महाराष्ट्र फर्स्ट नंबरवर आहे रिगार्डिंग टू द ई वेस्ट जनरेशन. आफ्टर दॅट देन आंध्र प्रदेश, तामिळनाडू, उत्तर प्रदेश, वेस्ट बेंगॉल, दिल्ली, कर्नाटका, गुजरात, मध्य प्रदेश आणि पंजाब. ओके, हे जे स्टेट आहे ते ई वेस्ट जनरेट करतात, त्याच्यामध्ये फर्स्ट जे आहे फर्स्ट नंबरवर ते आहे महाराष्ट्र. हे झालं स्टेट. इन केस जर आपण सिटी मध्ये पाहिलं तर मुंबई ऍट द फर्स्ट पोझिशन, देन दिल्ली, देन बेंगलुरू, चेन्नई, कोलकाता, अहमदाबाद, हैदराबाद, पुणे, सुरत अँड नागपूर. ओके,
अँड इन केस ऑफ बेंगलुरू असं म्हटलं जातं की इन फ्युचर मध्ये बेंगलुरू मधलं जे की वॉटर आहे तर ते पिण्यायोग्य नाही राहणार. ओके, कारण हे जे काही सगळं ई वेस्ट जनरेट होते आणि हे डंप होतात सराउंडिंग मध्ये विदाउट एनी प्रॉपर मॅनेजमेंट और हँडलिंग. Okay, so due to that, whatever the groundwater or whatever the water resources are present in Bengaluru, it become all contaminated due to the e-waste content. Okay, whatever the contents, hazardous and toxic contents, chemicals which are present into e-waste that are mixed up into the Bengaluru groundwater and other water resources. तर फ्युचर मध्ये बेंगलुरू मधलं पाणी पिण्यायोग्य नाही राहणार. ठीक आहे, तर हा एक ग्लोबल सिनॅरिओ आहे. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की किती ट्रिमेंडस क्वांटिटी मध्ये आपण ई वेस्ट जनरेट करतो. मगाशी मी तुम्हाला एक वर्ड युटिलाइज केला की लाईफ सायकल. ठीक आहे ना, आपण जर कुठलंही इलेक्ट्रॉनिक किंवा इलेक्ट्रिकल अप्लायन्सेस घेतलं, इक्विपमेंट घेतलं, तर दॅट ईच अँड एव्हरी इक्विपमेंट हॅव पर्टिक्युलर लाईफ सायकल, लाईफ स्पॅन. Okay, for example, if you consider the refrigerator, so somewhere by using raw material, different raw material utilize करून मग त्यासाठी मेटल लागल, प्लास्टिक लागल. ओके, कुठेतरी इंडस्ट्रीज मध्ये काय होईल की मॅन्युफॅक्चर केले जाईल रेफ्रिजरेटर्स. ओके, आता ड्युरिंग द मॅन्युफॅक्चरिंग त्याचा एक एन्व्हायरमेंटल इम्पॅक्ट राहील. त्या इंडस्ट्री मधनं एअर पोल्युशन होईल, नॉइज पोल्युशन होईल. ओके, ठीक आहे ना, ऍट अ टाइम ऑफ मॅन्युफॅक्चरिंग कुठेतरी एन्व्हायरमेंटल इम्पॅक्ट होईल. सेकंड, व्हॉट एव्हर द रॉ मटेरियल आर युटिलाइज टू मॅन्युफॅक्चर दॅट refrigerator, so that raw material somewhere come from the environment through the mining process and through the another process, so that are also causes environmental impact. Okay, so once that refrigerator become manufactured in industries, then it comes into the market for selling. Then कोणीतरी काय करेल, त्याला परचेस करेल. ओके, परचेस केल्यानंतर त्याचं युटिलायझेशन होईल. सो ऍट द टाइम ऑफ युटिलायझेशन पण काय होईल, त्याचे एन्व्हायरमेंटल इम्पॅक्ट राहतील. तो इलेक्ट्रिसिटी कंझ्युम करेल, अजून काही कंझ्युम करेल. ओके, आता हा रेफ्रिजरेटर युटिलाइज केल्या जाईल आणि एका पर्टिक्युलर ड्युरेशन पर्यंत, मीन्स फॉर 1 year, 2 years, 10 years, 50 years, and after 50 years or after particular duration, that refrigerator come into the environment as a e-waste. Clear? आता तेव्हा पण काय होईल, हा CFCs रिलीज करेल, ओझोन डिप्लेशन करेल, फ्युरिन गॅस असतो तो रिलीज करेल, प्रॉब्लेम ग्लोबल वॉर्मिंग करेल. ओके, आता हा जेव्हा ई वेस्ट म्हणून येतो तेव्हा पण काय होतं, हा सॉलिड वेस्ट पोल्युशन करतो. तर ही जरी कम्प्लीट लाईफ सायकल झाली. आता आपल्या सराउंडिंग मध्ये जो काही इलेक्ट्रॉनिक प्रोडक्ट आहे, तर दॅट ईच अँड एव्हरी इलेक्ट्रिकल अप्लायन्सेस इक्विपमेंट हॅव पर्टिक्युलर लाईफ सायकल, अँड ड्युरिंग दॅट लाईफ सायकल इट हॅव इम्पॅक्ट ऑन द एन्व्हायरमेंट. ओके, तर हा सगळा सिनॅरिओ आहे. महाराष्ट्र पहिला एक नंबरवर आहे ई वेस्ट कॉन्ट्रीब्युशनच्या बाबतीत. त्यात मुंबई 1 नंबरवर आहे. ओके, तर हा ग्लोबल आणि लोकल सिनेरिओ आहे रिगार्डिंग टू द ई वेस्ट. ओके, देन categories of e-waste. So overall the 6 categories are of e-waste. Different organizations or some institutions divided or categorized e-waste according to different types of category. For example, European Union categorized the e-waste according to the voltage consumption. Near about in 11 categories, European Union categorized the e-waste.
So different organizations, NGO, divided or categorize e-waste into the different categories. But basically, e-waste are categorized into the 6 category. So in first category, there is a temperature exchange equipment. For example, air conditioners, refrigerators. Okay, that are the first category. The second one is the screen and monitor, that include the laptop, computer, television, okay, which having the screen, okay, larger screen, somewhat wide screen. Then lamp, it includes the CFL, LED, or what are the different types of lamps, lights which are available in market. So that is third category. Then large equipment, as an example, washing machine, uh, dishwashing machine, printing machine. So large size equipment. Okay. Then small size equipment, as example, electrical kettle, camera, video camera, calculator, or whatever the smaller size equipment. For example, razor, electrical razor. So that all are come under the head of small equipment. And last but not least, that is the most important, is mobile phone. It comes under the small IT and telecommunication equipment, mobile GPS devices. Okay, and whatever the e-waste are generated overall the world, ते into that e-waste, mobile waste जे contribution आहे तर ते सगळ्यात जास्त, जे की ओव्हरऑल ई-वेस्ट जनरेट होतं त्याच्यामध्ये मोबाईल वेस्टचं कॉन्ट्रीब्युशन हे सगळ्यात जास्त आहे. तर ओव्हरऑल ई-वेस्ट 6 कॅटेगरीज मध्ये डिवाइड केलं जातं. टेम्परेचर एक्सचेंज इक्विपमेंट, स्क्रीन अँड मॉनिटर, लॅम्प, large equipment, small equipment, and 6 number small IT and telecommunication equipment. Okay, so that are the categories. Side by side sources. Then composition. ठीक आहे, आपण म्हणतोय की ई वेस्ट जनरेट होत आहे, तर हा एवढा बिग इश्यू किंवा ग्लोबल इश्यू का आहे ई वेस्ट? What are the reason behind that? Okay, so reason is the composition or contents of the e-waste. Okay, so basically e-waste are divided into the hazardous and non-hazardous category, or broadly it consists of ferrous and non-ferrous metal, means which having the steel, iron, or without or with ferrous and non-ferrous metals. Then plastic, glass, wood and plywood, printed circuit boards, concrete, ceramic, rubber, and other items. आता हे सिरॅमिक किंवा कॉन्क्रीट सर्किट बोर्ड काय आहे? आता फॉर एक्झाम्पल आपलं कॉम्प्युटर सिस्टीम, आता याच्यामध्ये फक्त सर्किट किंवा एवढंच आहे का? तर कुठेतरी ऍज अ कव्हरिंग जे आहे, आउटर सेल जे आहे, तर ते कशापासून बनलेलं आहे? प्लास्टिक पासून बनलेलं आहे. ठीक आहे ना. काही मध्ये एक बेस म्हणून किंवा ऍज अ कव्हरिंग म्हणून वेअर युटिलाइज वूड अँड प्लायवूड. In some conditions, we are utilize some concrete material or ceramic material. In some e-waste having rubber and other items. So there are the different types of e-waste are the. तर आपण म्हणू की एक कॉम्बिनेशन मध्ये फाइंड आउट होतो. मोबाईल जर घेतला तर मोबाईल मध्ये स्क्रीन जी आहे तर ती ग्लासची आहे. ठीक आहे ना. बॅक कव्हर जे आहे तर ते प्लास्टिकचं आहे. तर कुठेतरी ते काय आहे, अलॉंग विथ द ई वेस्ट आहे. तर इट all are come under the head of e-waste, and that are the basic composition of e-waste. Copper 7%, plastic 19%, lead 8%, glass 22%. Okay. Okay.
आता ई वेस्ट मध्ये का राहतं, म्हणजे मी आधी म्हटलं की जसं याला आपण एवढं हजार्डस किंवा एक ग्लोबल इश्यू का कन्सिडर करत आहे, तर याचे जे कंटेंट्स आहेत ई वेस्टचे, त्यामुळं. ओके, आता ई वेस्ट मध्ये काय राहतं, कंपोजिशन, आपण कंटेंट्स कंपोजिशन बघितलं तर कंटेंट्स काय राहतात, गोल्ड, प्लॅटिनियम, सिल्वर, पॅलाडियम, that are present, that valuable metals are present in e-waste. Side by side, copper, aluminium, iron, these useful metals are also present in e-waste. Hazardous substance like radioactive isotope, mercury, lead, that are also cadmium, are also present in e-waste. Then plastic material like the HIPS, high impact polystyrene, okay, polycarbonate, polyphenol oxides, ओके, हे सगळं कंटेंट्स आहे बरं ई वेस्टचे. म्हणजे फॉर एक्झाम्पल, आपण जर आपला मोबाईल फोन जरी घेतला, तरी आपल्या मोबाईल फोन मध्ये मोर दॅन 40 डिफरंट एलिमेंट्स हे युटिलाइज केले जातात. म्हणजे आपल्या मोबाईल मध्ये प्लॅटिनियम पण आहे, गोल्ड पण आहे, सिल्वर पण आहे, लिथियम पण आहे, कोबाल्ट पण आहे, इंडिनियम, अँटीमनी, टीन, कॉपर, पॅलाडियम, सगळं आपल्या मोबाईल मध्ये. म्हणजे इमॅजिन कर की जेव्हा आपण आपला मोबाईल फेकतो बाहेर ऍज अ ई वेस्ट, तर हे जे मोर दॅन 40 एलिमेंट्स आहेत, तर हे सगळे कुठं येतात, डायरेक्ट सराउंडिंग मध्ये येतात, एन्व्हायरमेंटच्या कॉन्टॅक्ट मध्ये येतात. आणि हे जे सगळे कंटेंट्स आहेत, तर दॅट आर हायली टॉक्सिक, हायली हजार्डस. ओके, अँड आपण नंबर्स बघितले की किती अमाऊंट मध्ये ई वेस्ट जनरेट होत आहे, आणि त्यामधलं प्रॉपर मॅनेजमेंट किती अमाऊंट ई वेस्टचं होतं. म्हणजे इमॅजिन करा की आपण जर आपला मोबाईल फेकत असू, तर एवढं प्रॉपर लिथियम, कोबाल्ट, गोल्ड, पॅलॅडियम पासून सगळे हे जे एलिमेंट्स आहेत, हे सगळे आपण डम्प करतोय एन्व्हायरमेंट मध्ये. आणि आधी पण जे मी काही सांगितलंय, ॲल्युमिनियम वगैरे किंवा प्लास्टिक, पीसीबी, आणि हे सगळे कार्सिनोजेनिक एजंट्स आहेत. पीसीबी मुळे, डायऑक्सिन्स मुळे कॅन्सर होतो. ओके, सो दॅट्स वाय ई वेस्ट it become a major issue in recent days, okay, due to the elements which are utilized into that e-waste during the manufacturing process. Okay, so हे कंपोजिशन आणि हे कंटेंट्स आहेत e-waste. आता obviously if we directly dump that e-waste into the environment, then what happens, काय होईल, इट कॉजेस एअर पोल्युशन. एअर पोल्युशन कसं होईल, सो प्रॉपर मॅनेजमेंट नाही आपल्याकडे. ठीक आहे ना, आपल्या घरी जर मला सांगा की रिमोट जर निघालं, खराब झालेलं रिमोट असेल किंवा बॅटरी मधला जर सेल असेल, तर तो आपण वेगळं कलेक्ट करून ठेवतो का एका बॉक्स मध्ये? नाही. ओव्हरऑल किचन मधून, घरामधून जे की वेस्ट निघाल, डोमेस्टिक वेस्ट, त्याच कॅरी बॅग मध्ये ते रिमोटही असते आपलं, आणि तुटलेला मोबाईल पण असतो. आणि हे सगळं कुठं जातं, एकदा आपण बाहेर फेकून देतो, कुठं ओपन प्लेस मिळाली तिथे, नाहीतर काय होतं की जी कचऱ्यावाली गाडी आहे तिथे टाकून देतो. नाही तर सरळ सरळ ते ओव्हरऑल बर्न केलं जातं. ओके, so obviously when we burn e-waste directly or indirectly along with the domestic waste, then what happens, it causes air pollution. लक्षात येतं? म्हणजे फॉर एक्झाम्पल अमरावती जर सिटी घेतली, तर मोर दॅन 15 lakh पॉप्युलेशन, नियर अबाउट 70 to 18 lakh पॉप्युलेशन आहे अमरावतीची. आता एवढ्या मोठ्या सिटी मधनं किती ई वेस्ट निघत असेल आपण इमॅजिन करतो.
आणि त्या ई वेस्टचं काय होतं सर? ओके, एक तर डम्प केलं जात असेल. ऑब्विसली वेन वी डम्प और e-waste on the land surface, then what happen? Whatever the toxic elements which are present into that e-waste mix up into the soil. Okay, and obviously the fertility of soil become decreases, soil become infertile one. Whatever the essential microorganisms are present in soil, it become destroyed. Okay, soil unproductive. Okay, so that are the effect of e-waste on environment, means overall on the air, then soil. Even not at the time of burning, but when we dismantle the e-waste, at that time different types of gases are released into the air and that causes the air pollution. म्हणजे फक्त बर्निंग करतो तेव्हाच एअर पोल्युशन नाही होत, जेव्हा ई वेस्टचं डिस्मेंटल जरी केला जातो. म्हणजे फॉर एक्झाम्पल एअर कंडिशनर किंवा रेफ्रिजरेटर आहे आणि त्याला जर डिस्मेंटल करतो म्हटलं, त्यातून फ्लोरिन किंवा क्लोरोफ्लोरो कार्बन हा गॅस बाहेर निघतो. लक्षात येतं? सॉइल काय होईल? अनप्रोडक्टिव्ह होईल. ओके, सेम अगेन ई वेस्ट डम्प केलं, पावसाच्या पाण्यासोबत हे जे सगळे टॉक्सिक एलिमेंट्स आहेत हे सगळे मिक्सअप होतील. एक तर ग्राउंड वॉटर पर्यंत जाईल किंवा नियर बाय water resources पर्यंत जाईल आणि through the drinking water it comes into the body of human being. Okay, so it causes the environmental issues, as example air pollution, soil pollution, then water pollution. आता हेल्थ इश्यू काय आहे? ओके, जसं ऑब्विसली आपण म्हटलं की ज्यामध्ये लीड आहे, कॅडमियम आहे, तर काय होईल? लीडचं जर अमाउंट आपल्या बॉडीमध्ये वाढलं, अबोव द टॉलरन्स लिमिट गेलं, then what happen? So it directly affect or damage the reproductive system of human beings. It causes the intellectual impairment in the child. Okay, means somewhere the mental development of retardedness are happen in case of child. Nervous system become affected only due to the lead. Okay, and that are come into through the computer monitors, television, mobiles, and other electronic appliances. Then due to the cadmium, respiratory system become affected, bone diseases are generated due to the cadmium. कारण आपल्या सगळ्यांच्या बॉडीमध्ये हे सगळे टॉक्सिक एलिमेंट्स आहेत. ठीक आहे ना. इथे तुम्हाला एक वर्ड दिसत असेल, बायो अॅक्युम्युलेशन. ओके, तर बायो मीन्स व्हॉट? लिव्हिंग ऑर्गॅनिझम, including the plants, animal, microbe, birds, all. And accumulation means saturation. Accumulation means what? Saturation. But the bioaccumulation means what? The saturation or deposition of toxic elements inside the body of living organism. Inside the body of living organism, that is called as bioaccumulation. तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे की आपण जर अर्थ सरफेसवर कुठेही काही डम्प केलं, म्हणजे फॉर एक्झाम्पल मी कॅडमियम घेतलं आणि कॅडमियम नॉर्थ पोलवर टाकून दिलं, किंवा आपल्या सराउंडिंग मध्ये कुठेही काही डम्प केलं, तरी काय होतं? थ्रू द फूड सायकल, थ्रू द वॉटर सायकल, that reach up to the body of living organism. ठीक आहे ना. तुम्हाला डीडीटी माहिती असेल, डीडीटी वेअर युटिलाइज ऍज अ पेस्टिसाइड्स. आता ह्या डीडीटीचं काय व्हायचं? आपण शेतामध्ये टाकायचं, त्याचे जे कंटेंट्स आहेत ते सॉइल मध्ये असे राहायचे. मग हे जे कंटेंट आहेत डीडीटीचे, ते हे कोण ऍब्झॉर्ब करायचे? क्रॉप. आणि थ्रू द क्रॉप, फूड अँड फ्रूट that reach up to the body of living human being.
So that saturation of toxic elements inside the body of living organism, that is called as bioaccumulation. आणि तुम्हाला माहित आहे की एक बायोमॅग्निफिकेशन पण एक कन्सेप्ट आहे. एक ट्रॉपिक लेवल्स राहतात, फूड चेन असेल त्याच्यामध्ये ट्रॉपिक लेवल्स राहतात आणि त्याच्यामध्ये प्रायमरी कंझ्युमर, सेकंडरी कंझ्युमर, टर्सरी कंझ्युमर ह्या ट्रॉपिक लेवल्स राहतात. आणि काय होतं की जो टॉप कंझ्युमर आहे त्याच्या बॉडीमध्ये हे जे टॉक्सिक एलिमेंट्स आहेत त्यांचं कॉन्सन्ट्रेशन सगळ्यात जास्त राहतं. म्हणजे ओव्हरऑल जर आपण विचार केला तर समवेअर ह्युमन बीइंग बिकम वर्क ॲज अ टॉप कंझ्युमर, मीन्स ॲज कम्पेअर टू द अदर लिव्हिंग ऑर्गॅनिझम इन अ बॉडी ऑफ ह्युमन बीइंग काय असेल सगळ्यात जास्त क्वांटिटीमध्ये टॉक्सिक एलिमेंट्स राहते. लक्षात येतं ना. कारण काय होतं की फॉर एक्झाम्पल की प्लॅस्टिक कंपाऊंड्स आहेत, डायऑक्सिन्स वगैरे किंवा पॉलिव्हिनिल क्लोराइड्स आहेत किंवा हेक्साव्हॅलंट क्रोमियम कंपाऊंड्स आहेत की ज्याच्यामुळे कॅन्सर होतो. तर एखाद्या पर्सनला जर कॅन्सर झाला असेल, अफेक्टेड असेल तो लंग कॅन्सर किंवा लंग कॅन्सर जर होत असेल तर हे आयडेंटिफाय नाही होत की त्याच्या मागचं जे रिझन आहे तर ते हा कंपाऊंड आहे. लक्षात येतं. तर हे जे सगळे टॉक्सिक सबस्टन्स आहेत, एलिमेंट्स आहेत, थ्रू द ई वेस्ट आपण हे सगळे डम्प करतोय सराउंडिंग मध्ये आणि कुठेतरी थ्रू द फूड चेन और थ्रू द वॉटर दॅट आर रीच अप टू द बॉडी ऑफ ह्युमन बीइंग. सो मर्क्युरी affect our central and peripheral nervous system. Hexavalent chromium compound, so that are the one of the form of chromium. It causes the cancer. After that, different types of plastic compound, dioxins, so that are affect on the human reproductive system, and after that immunosystem, and side by side that dioxins also causes cancer. So that are the environmental issues related to the e-waste, and after that health related issue related with the e-waste. Okay, then next one, e-waste management. आपण असं तर नाही किंवा प्रॉब्लेम सांगितले आणि झालं, कुठेतरी त्याच्यावरचं सोल्युशन पण आपल्याला पाहिजे. ठीक आहे ना. तर ज्या काही ट्रॅडिशनल मेथड्स आहेत ई वेस्ट मॅनेजमेंटच्या, तर त्याच्यामध्ये लँड फिलिंग आहे, इन्सिनरेशन प्रोसेस आहे, म्हणजे हाय टेम्परेचरवर म्हणजे नियर अबाउट ॲट द टेम्परेचर 900 to 1000 डिग्री सेल्सिअस वी बर्न द ई वेस्ट that are come under the head of incineration. After that, land filling, but land filling with the scientific way. म्हणजे ई वेस्ट घेतला आणि कुठेतरी गड्डा करून त्यात टाकून दिला आणि वरून कव्हर केलं मातीचं, तसं नाही. बाय प्रॉपर वेनी जर लँड फिलिंग होत असेल ई वेस्ट, मीन्स फॉर एक्झाम्पल एक कव्हरिंग केलं जातं पॉलिथिनचं, किंवा जो बेस असतो त्याच्यामध्ये एक पॉलिथिनचं कव्हर असतं आणि त्याच्यामध्ये लीच नाही व्हायला पाहिजे कंटेंट्स ई वेस्टचे. जे स्ट्रॉंग वॉटर असतं त्याच्यासाठी आउटलेट्स असतात, जे गॅसेस जनरेट होतात लँड फिलिंग केल्यानंतर त्यासाठी आउटलेट असतात. तर प्रॉपर वेनी जर मॅनेजमेंट होत असेल तर ई वेस्ट लँड फिलिंग एक वे आहे मॅनेजमेंटचा. सेकंड, इन्सिनरेशन, देन रिसायकलिंग ऑफ ई वेस्ट अँड रियूज. तर आपण हे नेक्स्ट याच्यामध्ये आपण बघणार आहोत, नेक्स्ट स्लाइड मध्ये, रिसायकलिंग ऑफ ई वेस्ट अँड रियूज. ओके, so management of e-waste are done by the land filling, incineration, recycling of e-waste, and after that reuse, the reuse of e-waste. So that are the traditional methods are utilized for the e-waste management. Okay, लक्षात येतं. रियूज म्हणजे काय, तर कुठेतरी त्याचे जे काही पार्ट्स असतील तर ते दुसऱ्या ठिकाणी युटिलाइज आपण करू शकतो. फॉर एक्झाम्पल रिसायकलिंग मध्ये, रियूज मध्ये पुन्हा पुन्हा जो जे गॅजेट किंवा इक्विपमेंट आहे तर ते आपण युटिलाइज करू शकतो.
ओके. आणि मी एक वर्ड वापरला होता सुरुवातीला, ई वेस्ट और अर्बन माइन. ई वेस्ट और अर्बन माइन. आता तुम्हाला एक तर लक्षात आलेलं आहे की याच्यामध्ये काय कंटेंट्स आहेत, किती व्हॅल्युएबल मेटल्स याच्यामध्ये आहेत आणि किती व्हॅरायटीज आहेत. आता काय होतं की नंबर ऑफ सिटीज मध्ये ई वेस्ट कलेक्शनचा आणि त्या कलेक्टेड जे ई वेस्ट आहे तर त्याच्यामधनं हे व्हॅल्युएबल एलिमेंट्स सिग्रिगेट करून, सेपरेट करून ते सेल करण्याचा एक मोठा बिझनेस डेव्हलप होत आहे बिग सिटीज मध्ये. म्हणजे आपल्याला जरी आपण वाटलं की हा कचरा आहे, पण आपल्याला माहित आहे की त्याच्यामध्ये किती अमाऊंट ऑफ डिफरंट एलिमेंट्स प्रेझेंट असतात. आणि इमॅजिन करा की आपण त्यातून जर व्हॅल्युएबल सगळे जे मेटल्स आहेत, एलिमेंट्स आहेत, हे जर सेपरेट केले आणि ते जर रिसेल केले तर त्यामुळं हे जे ई वेस्ट आहे इट ऑल्सो कन्सिडर ॲज अ अर्बन माइन्स. ओके. आणि कुठेतरी ही पण काय आहे, एक बिझनेस प्रोसेस होऊ शकतं, बिझनेस ऍक्टिव्हिटी होऊ शकतं. आता हे आपण बघितलं आधीच, रिसायकल, रियूज, लँड फिलिंग, इन्सिनरेशन. सो दॅट आर द मेथड्स विच आर युटिलाइज्ड फॉर द ई वेस्ट मॅनेजमेंट. देन अनदर वे, फॉर्मल अँड इनफॉर्मल वे. फॉर्मल वे मीन्स व्हॉट? मॅनेजमेंट कसं की प्रायव्हेट ई वेस्ट कलेक्शन कंपनी, फॉर एक्झाम्पल एखादी प्रायव्हेट कंपनी आहे, ती डोअर टू डोअर व्हिजिट करत, जे की ई वेस्ट आहे ते कलेक्ट करल आणि कलेक्ट केल्यानंतर पुन्हा त्याच्यापासून बिझनेस करेल किंवा त्याचं मॅनेजमेंट करेल. जसं फॉर एक्झाम्पल एक बायो हजार्ड्स म्हणून तुम्ही गाडी पाहत असाल की जे मेडिकल वेस्ट कलेक्ट करतं, तर ती काय आहे, एक प्रायव्हेट कंपनी, तिला कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे, ते प्रत्येक मेडिकल मध्ये जातं, हॉस्पिटलमध्ये जातं, मेडिकल वेस्ट कलेक्ट करतं आणि त्याचं मॅनेजमेंट करतं. तसंच इथे पण होऊ शकतं. तर फॉर्मल वे जो आहे त्याच्यामध्ये फर्स्ट आहे प्रायव्हेट ई वेस्ट कलेक्शन कंपनी. सेकंड वन इज प्रोड्युसर रिस्पॉन्सिबिलिटी. आता तुम्ही हा वर्ड लक्षात ठेवा, प्रोड्युसर रिस्पॉन्सिबिलिटी. हा नेक्स्ट स्लाइड मध्ये आपण बघणार आहोत. प्रोड्युसर रिस्पॉन्सिबिलिटी. अँड थर्ड फॉर्मल वे इज गव्हर्नमेंट ऑथराइज व्हेकल. ओके. जसं आपल्याकडे कचऱ्याची गाडी येते, तसंच एक एएमसी ची किंवा म्युनिसिपल कॉर्पोरेशनची गाडी येईल स्पेशली फॉर द ई वेस्ट, आणि आपल्याकडचं जे ई वेस्ट आहे तर ते कलेक्ट करून घेऊन जाईल. दॅट आर द फॉर्मल वे. इनफॉर्मल, आता आपण काय करतो, एक तर काय करतो आपण, जे की डोमेस्टिक वेस्ट आहे त्याच्यासोबत ते ई वेस्ट मिक्सअप करून एक तर कचऱ्याच्या गाडीत टाकतो किंवा बाहेर फेकून देतो किंवा बर्न आउट करून देतो. आणि तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे की व्हेन वी बर्न द ई वेस्ट, द डिफरंट टाइप्स ऑफ greenhouse gases which are responsible for the greenhouse effect and climate change are released through the burning of e-waste. Okay. And second option is what? कबाडीवाला, कचऱ्यावाला आला, त्याला तो सगळ्याच्या सगळं देऊन दिलं, तो जे काही करल ते करल. म्हणजे तो एक तर एखाद्या इंडस्ट्रीमध्ये नेऊन देईल, रिसायकलिंग जिथे केल्या जाईल, किंवा कोणाला विकून टाकल. ओके. So that are the some formal way and informal way for management of e-waste. आता इंडियन लेजिस्लेशन्स काय आहेत, लॉज काय आहेत रिगार्डिंग टू द ई-वेस्ट. आता आपण जर बघितलं तर इन ओव्हरऑल साऊथ एशिया, इंडिया बिकम अ फर्स्ट कंट्री which having rules regarding to the e-waste management. Okay. In 2011, India is one of the first or only country in South Asia who is having the some specific rule regarding or law
रिगार्डिंग टू द ई वेस्ट मॅनेजमेंट. तर पहिला जो आहे तो आहे ई वेस्ट मॅनेजमेंट अँड हँडलिंग रूल 2011. ई वेस्ट मॅनेजमेंट अँड हँडलिंग रूल 2011. ओके. आता हा जो रूल होता ई वेस्ट मॅनेजमेंट अँड हँडलिंग रूल 2011 चा, याचे ड्रॉबॅक काय होता की हा टार्गेट बेस्ड नव्हता. ओके, फक्त प्रोव्हिजन्स दिल्या होत्या. So due to that one, it become done amendment in 23rd March 2016. हा जो 2011 चा जो रूल होता याच्यामध्ये अमेंडमेंट केल्या गेल्या 2016 मध्ये. So that is called as e-waste management rule 2016. 2011 2016. आणि पुन्हा 2016 चा जो रूल होता याच्यामध्ये पुन्हा अमेंडमेंट केल्या गेल्या 2018 मध्ये. म्हणजे 2011-16 मध्ये सुधारणा केल्या गेल्या अमेंडमेंट, आणि 18 मध्ये पुन्हा त्याच्यामध्ये अमेंडमेंट केल्या गेल्या. आता हा जो 2016 मध्ये जी अमेंडमेंट केल्या गेली, ओके, तर त्याच्यामधले एक पॉइंट इन्क्लूड केला गेला, दॅट इज एक्सटेंडेड प्रोड्युसर रिस्पॉन्सिबिलिटी. तुम्हाला याच्या आधी फॉर्मल वे जो होता ई वेस्ट मॅनेजमेंटचा त्याच्यामध्ये प्रोड्युसर रिस्पॉन्सिबिलिटी हा वर्ड आला होता. ओके, आणि तुम्हाला म्हटलं होतं की आपण तो नेक्स्ट स्लाइड्स मध्ये बघू. ओके, सो दॅट एक्सटेंडेड प्रोड्युसर रिस्पॉन्सिबिलिटी, दॅट इज EPR, आर मेन्शन इन E-Waste Management Rule 2016. ओके, आता ही प्रोड्युसर रिस्पॉन्सिबिलिटी, एक्सटेंडेड प्रोड्युसर रिस्पॉन्सिबिलिटी काय आहे? ओके, आता आपण जर कुठलाही मोबाईल घेतला किंवा कुठलाही जरी प्रोडक्ट घेतला, फॉर एक्झाम्पल मी जो आता PC यूज करतोय सध्या, तर तो आहे डेल कंपनीचा. ओके, आता हा जो मी PC युटिलाइज करत आहे तर याची एक लाईफ सायकल आहे. पुन्हा जसं आपण रेफ्रिजरेटरचं बघितलं होतं, आता मी तो 10, 15, 20, 50 वर्ष काहीतरी तो युटिलाइज करतो ऍज अ एक्झाम्पल, आणि 50 वर्षानंतर काय होईल, हा ऍज अ ई वेस्ट बाहेर पडेल. क्लिअर? आता हा जो 2016चा ई वेस्ट मॅनेजमेंट रूल जो आहे, अकॉर्डिंग टू दॅट रूल, हा जो PC ऍज अ ई वेस्ट एन्व्हायरमेंट मध्ये येईल, सराउंड मध्ये येईल, तर तेव्हा ह्या ई वेस्टचं मॅनेजमेंट करण्याची किंवा त्याचं डिस्पोजल करण्याची रिस्पॉन्सिबिलिटी कोणाची राहील? डेल कंपनीची. प्रोड्युसर रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे आपला जर मोबाईल विवो कंपनीचा असेल आणि तो खराब झालेला आहे, तर आपण त्या कंपनीवाल्यांना सांगू शकतो, त्यांना आपल्या घरी यावं लागेल, आपला जो काही मोबाईल आहे त्याचा जो काही मोबदला होतो तो द्यावा लागेल, आणि मोबाईल कलेक्ट करून त्याचं प्रॉपर मॅनेजमेंट डिस्पोजल करावं लागेल. हे काय आहे, बाय लॉ मध्ये मेन्शन आहे. जो ई वेस्ट मॅनेजमेंट रूल 2016 आहे त्याच्यामध्ये हे मेन्शन केलेलं आहे की दॅट प्रोड्युसर, that maker have responsibility to take financial and physical responsibility for managing the disposal of their product after the end of their lives. ठीक आहे, त्याची लाईफ सायकल संपल्यानंतर त्या प्रोडक्टचं डिस्पोजल करण्याची जी रिस्पॉन्सिबिलिटी आहे तर ही कोणाची आहे? त्या पर्टिक्युलर कंपनीची आहे. म्हणजे आपला जर फ्रीज असेल घरचा आणि तो जर खराब झाला तर आपण डायरेक्ट त्या कंपनीच्या हेल्पलाईनवर फोन करून सांगू शकतो की हा ऍज अ वेस्ट आहे, तुम्ही येऊन कलेक्ट करून जा. तर कंपनी त्याच्या बदल्यात तुम्हाला एक काही फायनान्शियल असिस्टंट पण देईल. ओके, आणि सेकंड काय करेल की तुमचा ई वेस्ट कलेक्ट पण करेल. आणि HI मध्ये अजून एक चेंजेस केल्या गेलेला आहे.
की हे जे एक्सटेंडेड प्रोड्युसर रिस्पॉन्सिबिलिटी आहे, आता इमॅजिन करा की एवढे सारे इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट अप्लायन्सेस आहेत, कितीतरी कंपनीज त्याचं ब्रँड कंपनीज आहेत, जसं डेल झालं, सॅमसंग झालं, नोकिया झालं किंवा डिफरंट टाइप्स. ओके, हे फक्त बाकी असे वेगवेगळे प्रोडक्ट आणि त्याचे ओनर्स म्हणजे प्रोड्युसर्स, आणि ह्या सगळ्या प्रोड्युसरची रिस्पॉन्सिबिलिटी आहे की त्यांनी त्यांच्या कंपनीचं जे की ई वेस्ट जनरेट होत आहे त्याच्या मॅनेजमेंटचे. ओके, आपण म्हटलं एक्सटेंडेड प्रोड्युसर रिस्पॉन्सिबिलिटी, दॅट इज EPR. ओके, आता हे पॉसिबल करण्यासाठी अजून एक त्याच्यामध्ये नोटिंग केलेलं आहे ई वेस्ट मॅनेजमेंट रूल जो आहे 2016चा. तर EPR साठी फॉर द EPR or for the proper implementation of EPR, प्रोड्युसर रिस्पॉन्सिबिलिटी ऑर्गनायझेशन म्हणजे जे काही हे जे प्रोड्युसर्स आहेत, डिफरंट ब्रँड नेम्स आहेत, प्रोड्युसर्स आहेत, त्यांनी काय करायला पाहिजे की एक ऑर्गनायझेशन तयार करायला पाहिजे. ओके, दॅट इज कॉल्ड एज प्रोड्युसर रिस्पॉन्सिबिलिटी ऑर्गनायझेशन, अँड थ्रू दॅट ऑर्गनायझेशन EPR जो आहे एक्सटेंडेड प्रोड्युसर रिस्पॉन्सिबिलिटी त्याचं इम्प्लिमेंटेशन करायला पाहिजे. तर ह्या सगळ्या अमेंडमेंट केलेल्या आहेत 2016चा जो ई वेस्ट मॅनेजमेंट रूल आहे त्यामध्ये. ओके, आणि मी म्हटलं की 16 मध्ये अमेंडमेंट झाली आणि पुन्हा एक 18 मध्ये झाली अमेंडमेंट ई वेस्ट मॅनेजमेंट रूल मध्ये. तर 2018 मध्ये अमेंडमेंट झाली. तर अकॉर्डिंग टू दॅट अमेंडमेंट up to the 2023, each producer collect at least 70% of the e-waste of their product. म्हणजे प्रत्येक कंपनीला टार्गेट दिलेलं आहे, प्रोड्युसरला टार्गेट दिलेलं आहे की 2023 पर्यंत तुम्ही जे की ई वेस्ट जनरेट झालेलं आहे तुमचे प्रोडक्ट, तर त्यातलं 70% कलेक्शन तुम्ही करायला पाहिजे, ई वेस्ट कलेक्ट करायला पाहिजे. ओके, सो दॅट आर द सम लीगल ऍक्शन्स लॉज रिलेटेड विथ द ई वेस्ट मॅनेजमेंट. ओके, सो व्हॉट इज अवर रिस्पॉन्सिबिलिटी. आता हे आपण बघितलं की सगळं कंपोजिशन हे आहे ते आहे, एवढं एन्व्हायरमेंटला हार्म होतं, एवढं ई वेस्ट जनरेट होतं. सो व्हॉट इज अवर रिस्पॉन्सिबिलिटी. तर आपण काय करू शकतो, किंवा तुम्ही सजेस्ट करू शकाल. So we can do reduce, reuse and recycle of e-waste. Okay. At the our level, आपण काय करू शकतो, आपली रिस्पॉन्सिबिलिटी काय आहे रिगार्डिंग टू द ई-वेस्ट. म्हणजे आपल्याला जर आजचं जे आपण लेक्चर घेतोय त्याचं जर आउटपुट पाहिजे असेल तर आपलं काहीतरी कॉन्ट्रीब्युशन त्याच्यामध्ये असायला पाहिजे रिगार्डिंग टू द ई-वेस्ट मॅनेजमेंट. तर आपण काय करू शकतो, तो रिड्यूस करू शकतो. रिड्यूस इन द सेन्स की आपल्याला वाटत असेल की नवीन मोबाईल किंवा नवीन एखादा गॅजेट किंवा इलेक्ट्रिकल अप्लायन्सेस युटिलाइज करायचं आहे, तर ते आपण काय करू शकतो, तो थांबवू शकतो. म्हणजे मिनिमम यूज अकॉर्डिंग टू द नीड, जेवढा पाहिजे आहे तेवढं. म्हणजे जर घरी एक मोबाईल आहे आणि सगळ्यांचं फॅमिली मेंबर्सचं जर युटिलायझेशन एका मोबाईलने वर्क होत आहे, तर बाकी नवीन परचेस जर आपण नाही केलं तर ते काय होईल, रिड्यूस होईल. ओके, सो हे जसं आहे तसंच कशाच्या बाबतीत, अदर जे की इलेक्ट्रिकल इक्विपमेंट आहेत त्यांच्या बाबतीत. रियूज मीन्स की फॉर एक्झाम्पल माझा मोबाईल फोन आहे,
तो काहीतरी खराब झाला, त्याला रिपेअर केला आणि मला नवीन परचेस करायचा, पण तो जो जुना हँडसेट आहे तो जर मी एखाद्या फॅमिली मेंबरला किंवा ज्याला आवश्यकता आहे त्याला दिला तर तो काय होईल, रियूज होईल. ठीक आहे ना. घरी एखादा जुना टीव्ही आहे, मॉडेल आहे किंवा अजून एखादं इलेक्ट्रिकल गॅजेट आहे की जे आपल्याला नवीन पाहिजे, नवीन व्हर्जन पाहिजे अपडेटेड, पण जुनं जर आपण रिसेल केलं किंवा एखाद्या ज्याला त्याची आवश्यकता आहे त्याला दिलं तर ते काय होईल, रियूज होईल. ओके. रिसायकल मीन्स व्हॉट, की त्याच्यामधले जे काही कॉम्पोनंट्स आहेत ते आपण पुन्हा काय करू शकतो, दुसऱ्या एखाद्या गॅजेटसाठी किंवा इक्विपमेंटसाठी किंवा त्याच इक्विपमेंट नवीन इक्विपमेंट प्रिपेअर करताना जुन्या जे गॅजेट्स आहेत इक्विपमेंट मधले तर ते युटिलाइज करू शकतो. सो रिड्यूस, रियूज अँड रिसायकल ऑफ ई वेस्ट. ओके. देन नेक्स्ट तुम्हाला दिसेल इथे की डोंट डिसमेंटल ई वेस्ट बाय युअर सेल्फ. Okay, because what happened, we know that different types of chemicals or toxic elements are present into that e-waste. So at the time of handling, it become inhale or stick to the hand. Okay. Second thing is that at the time of dismantling of e-waste, different types of toxic gases are released into air. And if we dismantle that e-waste, at that time what happens, that gases become inhaled. So don't dismantle e-waste by yourself, first one. And second most important is never mix e-waste with household waste. Okay, लक्ष येते. घरी जर काही जरी e-waste जनरेट होत असेल तर ते घरचे जे बाकीचं वेस्ट आहे त्याच्यासोबत मिक्सअप नका करू. एक बॉटल घ्या एखादी आणि त्या बॉटल मध्ये जे काही जनरेट होत असेल ई वेस्ट ते कलेक्ट करा. ओके. पण एक काळजी आपण घेऊ की हाऊसहोल्ड जे की वेस्ट आहे आपलं त्यासोबत ई वेस्ट आपण मिक्सअप नाही करू. सो दॅट आर द टू प्रिकॉशन. फर्स्ट वन इज don't dismantle e-waste by yourself, first one, and second one is that never mix up your e-waste with household waste. Okay, so that is about all about the e-waste management. So last one, cycling gives health to one, cycling gives health to one, but recycling gives health to all. If we recycle our e-waste by proper manner, then it's help to overall the world. Okay, overall the nature. So thank you so much for inviting me and listening me. Thank you so much. Over to the surface. Thank you, sir. Okay, thank you, sir, for delivering nice lecture. थँक्यू सर. आवाज येतोय का सर? हो येतोय, फक्त इको येतोय तो. Okay. Good morning, respected sir and student. Firstly, my tribute to Dr. Punjabrao Deshmukh, Baba Saheb Sangludkar, and Dajiji. Today's physics department organized online guest lecture on e-waste management. Last part of this program is the vote of thanks. So, firstly, I would like to thank today's guest speaker, Mr. Vikrant Bute sir, for giving wonderful lecture and share your knowledge about the
waste management with our students. I would like to thank our college principal, Dr. D.R. Thakre sir, for giving permission to organize this program. And I also would like to thank all faculty members of Physics department for organizing this wonderful program. So lastly, I would like to thank all students for attending this program. Thank you, sir. Thank you. Sir, sir, now we are leaving meeting. Okay. Okay. Thank you, sir.